आमचे नवीन नवीन व्हिडिओ आणि राजकारणाच्या अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा। हे स्टेटमेंट लोकशाही विरोधी स्टेटमेंट आहे, संविधान विरोधी स्टेटमेंट आहे। हे जातीचं खुळखुळं वाजवणं आशिष शेलारने बंद करावं। नमस्कार मित्रांनो, परवाच आशिष शेलार यांनी एक वक्तव्य केलं, त्यामध्ये त्यांनी सांगितलं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एक मराठा समाजाची महिला असावी। याच वक्तव्यावर ऑल इंडिया पॅन्थरचे अध्यक्ष दीपक केदार यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे। त्यांनी आशिष शेलार यांना सांगितलं आहे की राज्यघटनेचा मालक जात नाही तर जनता आहे, जनताच ठरवेल महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण असेल। बघा दीपक केदार काय म्हणत आहेत ते। आशिष शेलार यांनी काल एक वादग्रस्त स्टेटमेंट दिलंय की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री मराठा समाजाची महिला झाली पाहिजे। या स्टेटमेंटचा ऑल इंडिया पॅन्थर सेना जाहीर निषेध करते। निवडणूक आणि लोकशाही ही जातीवर आधारित नसते हे कायम आशिष शेलारने लक्षात घ्यायचं। आशिष शेलार या स्टेटमेंटच्या माध्यमातून कुणाला खुश करत होते हे समग्र महाराष्ट्राला कळालेलं आहे। म्हणून मराठा समाजाचीच महिला मुख्यमंत्री पाहिजे। हे स्टेटमेंट लोकशाही विरोधी स्टेटमेंट आहे, संविधान विरोधी स्टेटमेंट आहे। पहिलं मी आशिष शेलारांना सांगतो की आपल्या भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाध्यक्षांनी पुण्यामध्ये जो मतदारसंघ हिसकावून घेतलाय तो एका महिलेचा मतदारसंघ आहे, तिला आपला आमदारकी द्यायचं काम करा आणि पुन्हा महाराष्ट्रातला मुख्यमंत्री कोणत्या जातीचा पाहिजे याच्यावरती बोला। म्हणून आशिष शेलारने हे दिलेलं स्टेटमेंट निंदनीय बालिशपणाचं आहे। या ठिकाणची जी काही राज्यघटना आहे ही राज्यघटना जातीवरती आधारित राज्यघटना नाही, जनता ठरवते कोण मुख्यमंत्री होणार आहे आणि येणाऱ्या काळात जनता ठरवेल कोण मुख्यमंत्री असला पाहिजे। हे जातीचं खुळखुळं वाजवणं आशिष शेलारने बंद करावं। जय भीम।